हॅलो एव्हरीवन, मी रोहित दुलीचंद भेवगडे. माझं ग्रॅज्युएशन RTM नागपूरमधून झालं आहे. नंतर मी ITच्या जॉब शोधत होतो, तर मला जॉब काय मिळत नव्हता. तर माझ्या एका मित्रांनी मला इव्हिजन टेक्नो सर्व्हिसबद्दल सांगितले. नंतर मी तिथं इन्फॉर्मेशन वगैरे काढलं. नंतर तिथं आपलं 45 दिवसाचं सिलेबस होतं. ते सिलेबस वगैरे केलं. मला तुरंत एका मंथमध्ये जॉब लागला आणि ते पण चांगल्या CTCमध्ये अँड कंपनी SCS टेक्नो इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि पॅकेज 2.4 अँड थँक्यू.